उपद्रवी खोकला, सर्दी, पडस यावर रामबाण आयुर्वेदिक औषध, महाराष्ट्राचा नंबर 1, डॉक्टरांचा विश्वसनीय. शीतोपलादी, हळद, मध, कंठकारी, तुळशी, काळे मिरे, सुंठ, पुदिना आणि अडुळसा युक्त रेपल अडुळसा सिरप, 100% आयुर्वेदिक कफ सिरप, संपूर्ण कुटुंबासाठी दुष्परिणाम विरहित एकमेव कफ सिरप, खोकला आणि श्वसन विकारावर अत्यंत गुणकारी, अल्कोहोल विरहित नैसर्गिक इम्युनिटी बूस्टर रेपल अडुळसा कफ सिरप आपल्या जवळच्या मेडिकल स्टोअरवर देखील उपलब्ध.